नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नंदकिशोर ग्राम आर्टमध्ये। आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहे कोहिनूर पेन्सिल इरेजरची। तर सुरू करूया व्हिडिओ आणि बघूयात कुठे आपण याचा वापर करू शकतो। आपण याला शार्प करून बघूया शॉर्पनरने। तर बघू शकता मित्रांनो, शार्प होत आहे मस्त। जेवढे तुम्ही शार्प कराल तेवढे चांगले चालेल। हे दिसायला व्हाईट पेन्सिल सारखे दिसत आहे, पण हे इरेजर आहे। तर बघूया मित्रांनो आपण कसा वापर करू शकतो। तर सुरुवातीला मी आर्क लाईन पेन्सिल पासून सुरुवात करणार आहे। तर खूप चांगले चालत आहे मित्रांनो आर्ट लाईन पेन्सिलवर। तर त्याच्यानंतर थोडी डार्क पेन्सिल घेऊयात। ही स्टिडलरची पेन्सिल आहे, खूप डार्क आहे। तर स्टिडलरच्या पेन्सिलवर पण हे खूप मस्त चालत आहे। तर आता आपण कलर पेन्सिलनं बघूया, कारण मी कलर स्केचसाठी ही पेन्सिल ऑर्डर केली आहे। एवढी चांगली चालत नाही मित्रांनो कलर स्केचवर, पण आउटलाईन काढायसाठी आणि हायलाईट करायसाठी खूप मस्त आहे। तुम्हाला जर बाय करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे। एवढंच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।